रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल चिकन लॉलीपॉप कसे बनवायचे ते बघणार आहोत। 400 किलो आपण चिकन लॉलीपॉप 400 किलो अर्धा किलो चिकन लॉलीपॉपचे पीसेस घेतलेले आहेत चिकन शॉपमधून। त्यांना आपण सांगितलं चिकन लॉलीपॉपचे पीसेस द्या तर ते करून देतात आपल्याला अशा प्रकारे। हे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत। 2.5 चमचे आलं लसूणची पेस्ट, 2 चमचे सोया सॉस, 1 चमचा विनेगर, 2 चमचे लाल मिरची पावडर, पाऊण चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पूड, चवीपुरता मीठ। मिक्स करून घेऊया। पेस्ट तयार करून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण लॉलीपॉपचे पीसेस घालून घेऊया आणि ही पेस्ट ना लॉलीपॉपला सगळ्या बाजूनी लावून घेऊया। हे आपण सगळे पीसेस आहे ना मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये आणि सगळ्या बाजूने युनिफॉर्मली मसाल्याची पेस्ट लागली पाहिजे। या मसाल्याची पेस्ट आपण लॉलीपॉपच्या पीसेसना सगळ्या बाजूने युनिफॉर्मली लावून घेतलेली आहे। एक छोटा चमचा तेल घालून घेऊया, मिक्स करूया सगळ्या बाजूनी आणि हे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत 1 तास। फ्रीझरमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं। बॅटरसाठी पाऊण कप मैदा, 4 चमचे कॉर्नफ्लोअर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, पाऊण चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरता मीठ, चिमूटभर कलर। कलर ऑप्शनल आहे, मी रेड फूड कलर घेतलेला आहे। हे एकदा मिक्स करून घेऊया। एक एग व्हाईट वापरणार आहोत आपण। येलो पोर्शन नाही घ्यायचा आहे, फक्त व्हाईट वाला पोर्शन घ्यायचा। मिक्स करून घेऊया आणि यात आपण हळूहळू थोडं पाणी सोडूया, जेणेकरून आपल्याला फ्लोई कन्सिस्टन्सी मिळेल ह्याची। एकदम पातळ नाही करायचं आणि एकदम घट्ट करायचं नाहीये, डीप होण्यासारखं करायचंय। फ्रीजमध्ये 1 तास ठेवल्यानंतर बाहेर काढून 15 मिनिटं झालेली आहेत। हे बघा चांगलं फ्लोई कन्सिस्टन्सीमध्ये झालेलं आहे बॅटर आपला तयार। याच्यामध्ये आपण चिकन लॉलीपॉपचे पीसेस डिप करूया। आता सगळ्या बाजूनी कोट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण सगळे चिकन लॉलीपॉपचे पीसेस याच्यामध्ये घालून फ्राय करून घेणार आहोत। तेल तापलेलं आहे, आपण लॉलीपॉप सोडणार आहोत तेलामध्ये। फ्लेम आपण मीडियम टू हाय ठेवणार आहोत आणि एका वेळी भरपूर लॉलीपॉप नाही सोडणार आहोत, 2 किंवा 3 लॉलीपॉपच एका वेळी सोडणार आहोत कढईमध्ये। हे पूर्ण लॉलीपॉप फ्राय व्हायला 7 ते 8 मिनिटं लागणार आहेत आपल्याला। 2 मिनिटं झालेली आहेत, आपण परतून घेऊया। मीडियम टू हाय फ्लेम आहे। 7 मिनिटं झालेली आहेत। हे बघा हे छान फ्राय झालेलं आहे सगळ्या बाजूनी। हे मी काढून घेते आणि सगळे फ्राय करून तुम्हाला दाखवते। रेस्टॉरंट स्टाईल चिकन लॉलीपॉप्स बनून रेडी झाले आहेत। असं वाटतच नाही की ते घरी बनवलेले आहेत, बाहेरूनच ऑर्डर केल्यासारखे वाटत आहेत। तुम्ही हे नक्की करून बघा, तुमची गटारी एकदम मस्त जाईल। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।